नमस्कार मित्रांनो, श्री सिंपल कुकिंगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत फ्लावर मटरची भाजी। तर ही रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। एक फ्लावर घेऊन त्याचे तुकडे करायचे आहेत आणि गरम पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत। त्यामध्ये आपण हळद घालणार आहोत, थोडेसे मीठ घालणार आहोत आणि चांगले मिक्स करून घेणार आहोत। कढईमध्ये 2 चम्मच तेल घालायचं आहे। त्यामध्ये आपल्याला हे फ्लावरचे तुकडे घालायचे आहेत आणि चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत। गॅस अगदी बारीकच ठेवायचा आहे। चांगले मिक्स करायचं आहे। आता आपण यामध्ये थोडासा मसाला घालणार आहोत, तोही चांगला परतून घेऊया। सगळीकडे असं लागेल असं मिक्स करून घ्यायचं आहे। चांगले फ्राय करून घ्यायचं आहे। फ्लावरचे तुकडे आपले फ्राय करून झाले आहेत। आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया। परत आपण 2 चम्मच तेल घ्यायचं आहे। त्यामध्ये आपल्याला जिरा घालायचा आहे 1 चम्मच, 4-5 काळी मिरी, 2 लवंग, 1 तेजपत्ता आणि दालचिनीचे 2 तुकडे घ्यायचे आहे। नंतर अख्खे धनिया घेतले आहेत, त्याचे आपल्याला थोडेसे क्रश करून घ्यायचे आहे आणि तेलामध्ये चांगले मिक्स करून फ्राय करून घ्यायचं आहे। नंतर एकदम बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे 2, तोही चांगला परतून घ्यायचा आहे। इथे हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत 2-3। नंतर आलं लसूणची पेस्ट घालायची आहे। चांगले मिक्स करून परतून घ्यायचं आहे। तोपर्यंत आपण इथे मसाला बनवणार आहोत। त्यासाठी इथे धनिया पावडर घेतला आहे 2 चम्मच, काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे 1 चम्मच, नंतर लाल मसाला घेतला आहे अर्धा चम्मच, हळद घालायची आहे अर्धा चम्मच, जिरा पावडर घालायची आहे अर्धा चम्मच आणि चांगले मिक्स करायचे आहे। थोडीशी काळी मिरी पावडर घालायची आहे। थोडेसे पाणी घालून आपण पेस्ट बनवून घेणार आहोत। इथे आपले कांदा वगैरे असा ब्राउनिश झाला आहे। त्यामध्ये आपण हा मसाला घालणार आहोत। त्यामध्ये आपण हा मसाल्याची पेस्ट घालणार आहोत। चांगले परतून घ्यायचं आहे। नंतर यामध्ये 3 टोमॅटो घेतले आहे, त्याची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे आणि मिक्स करून आपल्याला चांगले परतून घ्यायचं आहे। चवीनुसार मीठ घालायचं आहे। थोडंसं तेल सुटलं की पाहायचं आहे। इथे बाजूने तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे। 2 मिनिटं झाकण ठेवणार आहे। यामध्ये आपण उकडलेले मटर घालायचे आहे। हे मटर मी जास्त बॉईल नाही केले आहेत, थोडेसे बॉईल केले होते। त्यानंतर आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे। नंतर यामध्ये आपण दही घालणार आहोत 3 चम्मच, चांगले परतून घ्यायचं आहे। इथे मी 1 चम्मच कसुरी मेथी घालायची आहे। नंतर आपण फ्राय केलेले फ्लावर घालायचं आहे। चांगले मिक्स करून घ्यायचं आहे। नंतर इथे गरम पाणी घालायचं आहे, थोडंसं मिक्स करायचं आहे। आता बारीक गॅस करू 5 ते 10 मिनिटं मटर आणि फ्लावर शिजेपर्यंत आपण झाकण ठेवणार आहोत। इथे आपला फ्लावर मटर वगैरे शिजून झाला आहे। तुम्हाला हवी तेवढी ग्रेव्ही ठेवू शकता। नंतर यामध्ये अर्धा चम्मच गरम मसाला घालायचा आहे। थोडीशी वरतून कोथिंबीर घालायची आहे। इथे आपली फ्लावर मटरची भाजी तयार झाली आहे। झटपट अशी आणि सोप्या पद्धतीने चमचमीत आपली फ्लावर मटरची भाजी तयार झाली आहे। प्लेटमध्ये तुम्ही पाहू शकता किती छान अशी चमचमीत भाजी आपली इथे तयार झाली आहे। तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा। तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद। चला भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा।